पाडवशा ना तो व्यवस्थित काढा. आम्ही हायस्कूल का असताना ही कलबा आणि हे काजू आम्ही शिपलो. म्हणत ते काय लागला नाही. अरे आई शपथ. तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आम्ही आता सड्यावर इलो, हैसून चढून आता सड्यावर इलो आणि हाय आमचं मांगरा आणि आमची आडपणा. तर त्या आडीत जातो. पप्पा गेले काम करू का तर त्यांना मदत करणार आणि फणस वगैरे भाजी का मिळालो तर भाजी खाणार आणि जून मिळालो तर खाऊ खाणार. तर चला आमच्या बागेत आमच्या आडीत लेट्स गो. आमची पूर्ण चड्डी बनियन ही चड्डी बनियन गँग माझ्या बरोबर हा. तर आता आमच्या आडीत धाड टाकणार आहोत. चला लेट्स गो. आम्ही आमच्या सड्यावर इलो येऊन पोचलो आणि थंय आमची बाग हा तो मांगरा आणि थंय बाग हा पुढे. तर थंय जातो. तर आमच्या मांगराजवळ इलो ह्यो आमचो मांगर हा. हय आबा बसलो हा. ह्यो बघा हय काय ना लाकडा बिकडा पप्पाने भरून ठेवल्याने आणि हय आबा फुल नेटवर्क हा वाटता. ऐकूक नाही येत बोलूक नाही येत पण नेटवर्क ते का फुल हा. त्याका सर्व कळता यूट्यूब वगैरे सर्व बघता तो बरोबर. आणि हय सर्व झाडा बिडा पप्पाने लावलेली आहेत. हे काजीची झाडं आहात. कलबा लावल्याने आहेत. अटॅक काय आता अटॅक करूसाठी ते काय फुला बिला वर पडणार की का आता. तर आता बघू थंय काय आंबे वगैरे भेटतात काय आणि थंय अटॅक करूया. मनीष काय सोडतच नाही. ते पाळेकरांच्या आडीत ते धाड घातल्या नव्हती आणि आता हय पप्पांच्या आडीत धाड घालता. दीपाली काय शोधता. दीपाली तुका काय भेटला की नाही धाड टाकू. बाजार उलागलो पप्पाने तोडून टाकले आहे ते. तर आता हय काय भेटत नाही. तर फणस बघूक जाऊया. तर पुढच्या आडीत आमच्या फणस हा काय बघूक जातो. चला ही आमची बाग हा ह्या साईड का आणि ही मध्ये दुसऱ्यांची बाग हा आणि परत तो गडगो क्रॉस करून परत आमची हा. तर आता भुलभुलैया हा एक गडगो आम्ही पार करून इलो. आता हा एक गडगो पार करूचो हा. तर आता बघूया ह्यांका जमता की नाही. तर तेव्हा ते तोडशाला निवगडा पप्पा वैतागतील मग. नाया ते जागा नाया. ए ऐसून गाडग्यावरसून चला. हा हा हे ऐसून ते अरे ते गावातले आहेत गावठी आहेत पाडी आहेत ते खैसून उड्या मारते तुमका नाही जमूचा. हा जागा थैसून हा हा चला. ह्या चिचेचाच झाड हा. अरे त्याचे पाय मोठे लांब आहे ना ता जियाक नाही जमणार आमच्या. हा अरे थंय ताब बेळा पाडल्याने आहात हे बैलाने. थैसून घुसा आता तुम्ही. आबा घुसलो. आबा आमचं मोठो बैला नंदी बैला तो. चला चला घुसा. बॉर्डर क्रॉस करा. जिया आरामात जाय. जिया मास्क आहे एवढा आमचा. दीपाली आता टास्क करता आणि हे बघ असे निवडून गा हवेतच उपटल्यानच कोणतरी उपटसूट कोणतरी होतो त्याने उपटलेले होते. तर आता ते फणसाजवळ गेलेले होते. आता मी पण जातोय. तर आता धाड टाकूसाठी इलेले आहेत सर्व ही आणि फणस खाया. तर आता आम्ही फणसाजवळ आमच्या इलेले आहो आणि हे फणस लागलेले आहेत. हे काय ओळे आहेत ते भाजीसाठी. आता एक काढूया आपण. ती पहिले चेक कर बघूया जून हा काय कोवळा होतो. असे टिचकी मार ना. असे टिचकी मार अशी बा. अरे आवाजावरून मी ओळखेन. जुना मग आहे तो जुना वरचे कोवळे. पण आता एवढी गँग गेली आता काहीतरी वरबडणारच एवढा नक्की आहे. कोवळो किंवा जून खयचो नाही ह्यो जून वाटता. जरा टिचकी मारून बघा.
पप्पा आमचे इले आवाजावरसून ओळखा ते कोवळा तो भाजी घेऊया काय हा हा ओके खयचो थंय हा नीट काढा पाडव नको नाही तर झेजरशा आता काढा बघूया पाडवशाल ना तो व्यवस्थित काढा हा फिरवा ते का गोल गोल ते का चक्कर तुमका चक्कर या इलो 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 तो का वरसून जीव लया ते का जीव म्हणजे अजून येणार नाही आज येत मग तो गंधर्व सांगू का मदत करू तुमका काढल्याने काढल्याने जुना मा नक्की जायपर्यंत पिकणार जड किती येऊन येणार कोण पण माझ्याकडे बघू नका माईलच ना माई तू घेणार ना डोक्यात फणस नाही म्हणता डोक्यावर डीग लागता डीग लागता डीगला त्याचा पुसा काय काठी लागते चला आता फायनली एक फणस काढलो म्हणजे काय नाही निदान ह्या फणस तरी फणसा तरी भागवूया चला आता आई काय सांगता ते बघू कोवळं असलो तर भाजी भाजी करूया अजून असली तर खाऊ खूप ठेवून देऊया चला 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 यो काय बसलो उतर अरे पप्पा ह्या आता मोर इलो ह्यो आंबे कधी हे होणार धरणार आणि कधी पिकणार आणि खाणार कधी तुम्ही पावसात खायला वाटतं आंबे अरे लोकांचे आंबे खाऊन झाले पिकान खाऊन झाले तरी यांचे अजून मोवरच आता हे शेतकरी कसे सावकार होणार सिंधू केसर हो केसर आंबो पाहिजे आम्ही हायस्कूल का असताना ही कलबा आणि हे काजू आम्ही शिपलो अरे आई शपथ म्हणजे आता आमच्यावर ब्लेम करा तुम्ही पप्पा विचार आम्ही शिपलो की नाही अरे डबे हाणून मी आणि विठ्ठलाने शिपलो हा अरे मग शाळेतून येऊन आम्ही हायस्कूलसून येऊन हे आम्ही शिपायचे हे खेळायचे आणि हे शिपायचे होय होय हे सर्व लहान सहान कलबा ते आम्ही शिपलो मी आणि विठ्ठला हे 1 2 3 4 5 6 7 8 हे किती विषय कलबा ते आम्ही शिपलो आणि ही बाग आम्ही उभी केलं हे बघा आबा दाखवता आंबे किती लागलेले आहेत ते हा कापून खायचे म्हणता भारी लागतात आंबे तो आपल्या भाषेत सांगता खुनेन मग ऐकू येत नाही बोलूक नाही येत पण ह्या आंबे बघा किती लागलेले आहेत काय ऍक्टिंग करता बघा मस्तपैकी तुमका दाखवता सर्व म्हणजे तो सांगता हे आपूस आंबे खाऊक भारी लागतात आणि लागले आहेत भरपूर असं त्याने सर्व सांगितलं ना तुमका समजला तर कमेंट मध्ये सांगा चला मांगराजवळ चला हे फणस कोण घेणारा तर हे सर्व मंडळी बसलेली आहेत फिरून येऊ हा हा चला चला आम्ही येतो तुम्ही जावा अरे एका आंबो भेटलो हो पिक्को आम्ही नाही नाही म्हणून भेटलो एका आजोबाने दिल्यानी हा हा शाबाश तर ही आहे फणस घेऊन इले आहात आणि आंबे पडलेले हाणलेले आहेत आता आता हाय पण दीपाली वगैरे बसली आहेत पाणी वगैरे पितात दीपाली चाय बी बनव अरे हे चूल पेटव ना काय आला पप्पांचे माचीच हात आहे आणू हवे ते चाय बिस्किट आणली असते खाल्लं असतं भूक लागली आमका वाटलं हे आंबे फणस भेटतील पण काय नाही एक आंबो भेटलो हा पण तू आता किती जण खाणार एक भेस पण येणार नाही एवढी हालत आहे
चला जर माका देवा पाणी सोक लागलो आहे ती कोण बॉटल. सर मी पाणी पिते आधी. तर ह्यांका आता काय खाऊ गावला नाही तर अक्षरशः कैरी कापून खातात आता. मीठ मसाला लावला. मीठ मसाला आणला होतास. हुशार आहात तुम्ही. माका देवा बघूया चव कसे लागतात ते. मजा आहे तुमची. कसा गोडा का आंबटा. हे चला 6:30 वाजले जायपर्यंत काळोख होत. काय काम. अरे पप्पाच गेले आमचे तर काम काय करणार. पप्पाने काय कामच दिल्या नाही माका. चला एक फणस घेऊन आता चाललो आम्ही लाईनीत. चला हे मोजून घ्या. मेंबर मोजून घ्या सर्व. कोणतरी हवात नाही तर इले ना सर्व. चला जय हिंद जय महाराष्ट्र. पप्पा पोचले घराक जाऊ. ते तुमच्याबरोबर टाइमपास करणार आहात काय. हा बेळा लावतोय. आमच्याकडे गोप इलो आमच्या घराकडे आणि ह्यो आमच्या वाडचोच गोप हा. आणि ह्यो लवर बॉय ऐकत नाही. लवर बॉय हे सर्व माझे मित्र आहेत कलाकार. इंटरनॅशनल कलाकार. अचानक आणि भयानक कलाकार. हे मस्तपैकी गाणं होऊन जाऊ देत. शाबाश. हे पण अनिश बाबा तुमच्या गोपाचो मेन अट्रॅक्शन नाही नावा सकट. आणि ही पोरगी एक भारी आहे काय ती. हे ह्या पोरीचं नाव काय आहे. प्रेक्षक आज लय भावी जिया वगैरे सर्व बघतात. आणि हे सर्व आमचे फंटर आहेत. ऐकत नाही कसोच नाचता. हौशी कलाकार आहे. हौशी कलाकार आहे तो. तर आता गोप बघून आम्ही आता जेव केलो. आणि आज संकष्टी असल्यामुळे या मोदक बनवलेले आहेत. श्रीखंड पुऱ्या आणि पूर्ण चड्डी बनियान गँग आमची हाय जेव बसलेली आहे. आणि हाय पूर्ण आस्वाद घेतात. याचे श्रीखंड पुरीचा आस्वाद घेतात आणि मोदकांचा आस्वाद घेतात. तर हाय मोदक बनवलेले आहेत. आणि माझ्या ताटात हा छोले आहेत. नाचण्याची भाकरी आहे. डाळ भात आणि मोदक हाय आहेत. हा मोदक आहेत आणि श्रीखंड आहेत. आणि हाय पप्पा जेव बसल्यात. आजोबा बसल्यात. आणि ही पूर्ण गँग बसली. तर आम्ही जेवतो आणि नंतर शिगम्याक जातो आणि तुमका शिगमो दाखवतोय. भावीजी आणि नाचणार आहेत आज. तर तुमका सर्वांका आम्ही दाखवतो. येवा जेव.
माझी ओळख सांगताय. अरे ही कोण माहिती आहे? मागील दाच्या पिंपळावरचो उडिओ असं म्हणतो मी. छत्रपती शिवाजी महाराज की पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी रणात फिरले ना ते कधीच माघारी. ओ चमके शिवबाची तलवार, हो चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, चमकच्या बिजलीचा अवतार, चमकच्या बिजलीचा